नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण राजगिऱ्यापासून उपवासासाठी एक रेसिपी बनवत आहोत, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण थोडे थोडे राजगिरा टाकायचं आणि भाजून घ्यायचं। तर कढई गरम झाली की नाही की असा कॉटनचा कपडा घ्यायचा आणि थोड्या प्रमाणात टाकायचं, जास्त प्रमाणात टाकायचं नाही। तर बघा असं उमलायला सुरुवात होते आणि इकडे तिकडे उडतात, त्यामुळे कॉटनचा कपडा वरनं आल्लाद हलवायचा, जोरात दाबायचा नाही। जोरात जर तुम्ही असं दाबून जर फिरवला तर ते फुलत नाहीत। बघा किती फुलायला लागले, तर वरच्या वर जर तुम्ही हळूच जर फिरवलं की नाही की ते चांगले फुलतात बघा। आणि ज्या टायमाला सगळे पूर्णपणे उमलतात का नाही त्या टायमाला तसा तडतड यायचा आवाज बंद होतो। तर हे बघा आपले सगळे फुललेले आहेत आणि असे मग फुलल्यानंतर उडायचे पण बंद होतात। तर बघा किती छान असे झालेले। अशा पद्धतीने मी बाकीचे सगळे करून घेते। राजगिरीच्या बघा ह्या लह्या मी बनवून घेतलेल्या आहेत सगळ्या। एक वाटी राजगिरा होता आणि मी चाळणीमध्ये टाकलेला आहे बघा, हे काढून करून चाळणीमध्ये, कारण की थोड्याशा जरी आपल्या उमलल्या नाहीत ना तर खाली जर राहिल्या तर राहते। आणि करायच्या टायमाला पहिलेच नीट करून घ्यायचं बघा, हे उमलत नाही आहे ते असे राहतात बघा आणि करपतात। आणि हे जर तुम्ही ठेवलं ना तर खायला खराब लागतात, कडवट कडवट असं लागतं। त्यामुळे तुम्ही थोडे थोडे टाकायचे आणि फुलवायचे। फुलवल्यानंतर बघा म्हणजे हे असं एक तर जास्त राहत नाही आणि राहिलं तरी असं मग एका चाळणीमध्ये चाळून घ्यायचं। मी ही उमलायच्या अगोदर ना राजगिरा नीट करून घेतला, त्यात खडे वगैरे घाणबीण काय असेल ना तर ते स्वच्छ करून घ्यायचे आणि कॉटनच्या कपड्याने हलकंसं साधारणसं ओलं करून पुसून फॅन खाली ठेवलं होतं राजगिरा आणि नंतर हे करून घेतलेलं आहे। तर बघा किती छान अशा लह्या ज्या झालेल्या आहेत, उमललेले आहेत मस्त एकदम। कढई गरम करायला ठेवलेली आहे, कढई चांगली गरम आहे, एकदम बारीक गॅस करायचा आणि त्याच्यामध्ये बघा हा शेंगदाण्याचं कूट आहे एक वाटीवर, भाजून खरपूस शेंगदाणे भाजले होते आणि कुटून घेतलेले आहेत। एकदम बारीक गॅस केलेला आहे बघा, असे दरदरे असे कुटायचे, पण शेंगदाणे चांगले भाजले पाहिजे। त्याच्यामध्ये बघा हे गुळाचा केमिकल नाही आहे, बिन केमिकल हा बुरा भेटतो गुळाचा, ह्याच्यामध्ये केमिकल थोडं पण नसते। तर हे अर्धी वाटी टाकले, तुम्ही गोडीप्रमाणे टाका आणि त्याच्यातच लगेच हे आपण जे राजगिराच्या लह्या जे बनवल्या होत्या ना त्या टाकून घ्यायच्या आणि गॅस बंद करायचा, मिनिटभरच गॅस चालू करायचा आणि हे त्याच्यामध्ये चांगलं हलवून घ्यायचं बघा। एकदम छान असं चवदार असं लागतं हे खायला आणि गरम गरम आणि क्रिस्पी असे असतात हे। ह्याच्यामध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर पातळ बदामाचे काप, काजूचे काप, मनुके टाकले चालतील, तुम्हाला खजूर टाकली तरी चालेल, खारीक टाकली तरी चालेल। म्हणजे हे हेल्दी आहे, उपवासासाठी एकदम हे चांगलं आहे। कारण जर भूक लागली ना तर हे जर खाल्लं तर त्रास पण काय होणार नाही आहे आणि चवीला विकतं छान असं लागतं। जास्त आपल्याला हे काय बघा मी गॅस बंद केलेला आहे आणि ह्यात आता एक मिनिटभर मी फक्त हलवून घेणार आहे आणि मग हे एक आपण प्लेटमध्ये काढून घेऊया। ताट घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण काढून घेऊया। गरममध्ये गूळ जर टाकला ना तर सगळीकडे मिक्स होतं छान असा आणि ते खायला छान लागतं। तर हे खायचं कसं ते पण सांगते। हे जरी असं कोरडं जरी चमच्यानं खाल्लं ना तर बघा किती क्रिस्पी झालं एकदम। आणि हे पॅकबंद डब्यात ठेवायचं, थोडंसं थंड झालं की नाही पॅकबंद डब्यामध्ये ठेवायचं तुम्ही। मग दूध गरम करा, दूध गरम करून जर त्याच्यात एका वाटीमध्ये दूध घेऊन जरी 2 चमचे टाकून जरी खाल्लं तरी चालतं, किंवा असं जरी फराळाचं खाताना जरी असं घेऊन जर खाल्लं तरी चालतं। एकतर चवदार असं छान असं लागतं। जर तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।